student, welcome to our lecture of English. Today we are starting with the novel 4.2. The name of our novel is To Sir With Love. It is written by E.E.R. Braithwaite. Braithwaite wrote many autobiographical novels. Autobiographical means the novel, the story which is related with the author. It is called autobiographical novel. So this novel is also that type. Braithwaite wrote many novels related with the racism or colonialism. Doninza meaning hoto ki varna bheda vishi. Braithwaite yanchu writing khup famous ahe and he wrote many novels about it. So student, let's start with the main story of our novel. Braithwaite wrote the chapter 17, and in that the main function of students council was described by the Braithwaite. As a teacher, Braithwaite accepted the job into the Grangeland School into the London, and he studied his the different type of challenge in that school. I used the word challenge. Why? Because Braithwaite accepted the job into the school, and that school is very famous for the dangerous, naughty and misbehavior students. अशी स्टूडेंट्स त्या स्कूलमध्ये होती की ज्यांना कुठल्याही स्कूलमध्ये ॲडमिशन मिळालेलं नव्हतं. दे वेर रिजेक्टेड स्टूडेंट्स. आणि अशी स्टूडेंटची स्कूल असलेली ती शाळा ब्रेटवेटने तिथं ॲक्सेप्ट केलेली होती. बाय अ प्रोफेशन ब्रेटवेट वॉज अन इंजिनियर, बट बाय द कोलनिझम म्हणजे वर्णद्वेषामुळे ही डीड नॉट गेट द जॉब ऑफ इंजिनियर. सो ही ॲक्सेप्टेड द जॉब ऑफ अ टीचर. देन द स्टोरी स्टार्टेड विथ द ब्रेटवेट्स बॅकग्राऊंड ऑफ द टीचर. ब्रेटवेटने स्कूलमध्ये ॲज अ टीचर म्हणून जेव्हा जॉब ॲक्सेप्ट केला तेव्हा ही फेस्ड द मेनी प्रॉब्लेम्स. दॅट प्रॉब्लेम्स वी आर नॉट डिस्क्राइब्ड इन दॅट नॉवेल, बट बाय द ब्लॅक कलर ही फेस्ड द मेनी प्रॉब्लेम इन टू द लंडन. देन ही ॲक्सेप्टेड द जॉब, बट इन टू द स्कूल देअर वेअर व्हेरी डेंजरस students, and he had to handle all these students very carefully. But by the nature, Braithwaite was very strict. Agodar job accept kelyanantar Braithwaite he khup strictly mulanna handle karayche. Parantu ti ji mula hoti ti already misbehave karnari hoti, ani त्यांना ब्रेटवेटचा हा जो एक्स्ट्रा डिसिप्लिन्ड जो क्लास आहे तो फार काही डायजेस्ट होत नव्हता. सो देअर वेअर द व्हेरी कॉन्ट्रास्ट सिच्युएशन बिटवीन द टीचर अँड द स्टुडंट्स. सो हेअर इज द स्टोरी अबाउट द रिलेशनशिप ऑफ स्टुडंट्स अँड टीचर्स. या नॉवेलचा मेन उद्देश हा आहे की टीचर आणि स्टुडंटमधलं रिलेशनशिप कसं असावं, अँड हाऊ टू फेस द प्रॉब्लेम बिटवीन देअर रिस्पेक्ट. आणि आदराचा जो भाव आहे तो दोन्हीकडनं कशा पद्धतीने शेअर झाला पाहिजे यासाठी हे नॉवेल खूप महत्त्वाचं आहे.
Then, characters in novel. There were lots of major and minor characters in this novel. Here is the list of all the characters. So read it carefully with their important roles. I will explain you all the story of this novel. First, the introduction of Braithwaite. I told you that he was very best novelist and he wrote this novel in 1959, and this novel is the self-experience of Braithwaite. यामधला मेन पर्पस हा आहे की लंडनमधलं जे कोलानिझम आहे म्हणजे वर्णद्वेष आहे तो हायलाइट करणं हा ब्रेटवेटचा इथं मेन पर्पस आहे. सो लेट स्टार्ट विथ द चॅप्टर 17. ऑलरेडी इन युअर टेक्स्ट बुक द रायटर गेव द सेपरेट क्लासिफिकेशन ऑफ धिस नॉवेल. इट मीन्स द समरी इज सेपरेट, देन देर इज द प्लॉट, देन देर इज द सिनॉप्सिस. All these things are classified very well, so you have to read it very carefully. Let's start with the students of council. This council is the report of half yearly representation of teacher as well as students. Vidyarthi ani shikshak ya doninchya 6 महिन्यांचा जो वार्षिक रिपोर्ट आहे तो इथं आपल्याला डिस्कस केलेला आहे. अँड देर इज द सजेशन ऑर द इम्पॉर्टन्स ऑफ द स्टुडंट काउन्सिल. म्हणजेच विद्यार्थी संसद असणं किती महत्त्वाचं आहे हे या नॉवेल थ्रू आपल्याला कळतं. हेर इज द मेन थिंग अबाउट दिस काउन्सिल इज दॅट this council is handled by the students of Braithwaite's class. Braithwaite's 6 महिन्यांचं तिथलं जे इव्हॅल्युएशन आहे ते त्यांच्याच क्लासमधली जी स्टुडंट्स आहे ते ॲज अ प्रेसिडेंट म्हणून या काउन्सिलवर निवडली गेलेली होती. म्हणून ब्रेटवेट वॉज मोर एक्साइटेड दॅन अनदर टीचर. बाकीच्या टीचर्सपेक्षा सगळ्यात अगोदर ब्रेटवेटला आपल्या त्या इव्हॅल्युएशनविषयी कॉन्फिडन्स होता. सो द मोस्ट इम्पॉर्टंट स्टुडंट्स मिस जोसेफ अँडेनहॅम, दे वेअर द प्रेसिडेंट ऑफ काउन्सिल अँड आय टोल्ड दे वेअर द स्टुडंट्स फ्रॉम ब्रेटवेट्स क्लास. देन देर इज द नेक्स्ट स्टुडंट पॉटर who told about the arithmetic, then Sapiano, nature study, then Miss Peck and Jackson related with the geography, Miss Dare and Ferdman, he is related with the physiology, Denham, PT and games, Miss Todd, history, Miss Joseph, domestic science. These were the students from Braithwaite's class and they distributed their favorite subjects as their main concept of this council. Then, this is the main plot of our story. But you have to read it very carefully for your knowledge of the novel. Then, here is the important story of this council. I gave the important slides which is very helpful for you for the knowledge of the story. So, I will tell you the short story of this novel. Listen it very carefully. Here is the important characters. Miss Joseph and Denham started the council. And first,
there was the speech of the headmaster of this school. The headmaster told the progress of their school before the starting of this council, and they explained it very deeply, but that is very important. Then फ्लोरिन ने सभेला जे संबोधित केलेलं होतं त्यानंतर पूर्ण जी काउन्सिल आहे ती स्टुडंटने हँडल केलेली होती म्हणून दिस वॉज द ऑनरेबल थिंग फॉर ऑल द टीचर्स अँड स्टुडंट्स ऑल्सो. काउन्सिलमध्ये मुलांनी त्यांना प्रत्येक सब्जेक्टविषयी जे काही थिंकिंग वाटतं आहे ते इथे एक्सप्लेन केलेलं आहे. सो दिस इज द मेजर पर्पज ऑफ दिस नॉवेल. First, Potter, and he told about the arithmetic that all the measurements, they are the important things for our adjustment of the world. Potter म्हणतोय, त्याने सांगितलं की गणित हा असा विषय आहे की ज्याच्यामधली जी वजने आणि मापके असतात ती जगातील सामंजस्याचे द्योतक आहे. Then Miss Peg and Jackson, who spoke about the geography. Then Miss Dare and Furman, who told about the physiology. And Furman यांनी सांगितलं की मूलतःच सर्व जे मानव असतात ते सारखे असतात. And he showed the skeleton. आणि हे प्रूव करण्यासाठी त्याने एक skeleton दाखवलं आणि त्या थ्रू त्याने ते एक्सप्लेन केलं. मिस टोड यांनी हिस्ट्रीविषयी एक्सप्लेन केलं आणि जोसेफ यांनी डॉमेस्टिक सायन्सविषयी एक्सप्लेन केलं. प्रत्येकाने आपल्याला जो सब्जेक्ट दिलेला आहे त्याविषयी त्यांचं स्वतःचं एक्सप्लेनेशन तिथं दिलेलं आहे. देन आफ्टर दॅट देर इज द important session about their doubts towards the subject. या शंका निरसन समितीमध्ये तीन शिक्षक अपॉइंट केलेले होते. But who were that teachers? No one know about it. ही जी शंका निरसन समिती होती यामध्ये तीन शिक्षक त्यांनी निवडलेले होते आणि ते शिक्षक लॉटरी पद्धतीने त्यांनी काढलेले होते. त्यामुळे प्रत्येक शिक्षक हा एक्साइटेड होता की या समितीवर कोणाची नेमणूक होईल. देन दे वेर सिलेक्टेड मिस्टर वॅटसन, मिसेस डेल युहन्स अँड मिस फिलिप्स. देन ऑल द स्टुडंट्स they explained their ideas towards the management and the teaching of all the subjects. tanantar sarva vidyarthyanni ya doubt clearance commission madhe swatahachi mata tanni vyakta keli ani ya session la pratyekane tya samiti pude aple swatahache doubts mandle ani tya samitine he प्रत्येक विद्यार्थ्याचे डाऊट्स क्लिअर करण्यासाठी पुढाकार घेतला. पण या सर्व डाऊट्समध्ये एक इम्पॉर्टंट असा एक स्टुडंट होता डेनहॅम, हो ॲक्सेप्टेड पी टी अँड गेम्स. डेनहॅम याने एक डाऊट त्या समितीपुढे मांडला की पी टी क्लास इज ओनली द वेस्टिंग ऑफ टाईम. त्याने म्हटलं की पी टी आणि गेम्स हे जे क्लास आहे किंवा हे जे पिरियड्स आहेत ते टाईमटेबलमध्ये फक्त एक वेस्टिंग ऑफ टाईम आहे, त्याचा काही उपयोग नाही असं डेनहॅमचं मत होतं. देन एव्हरी वन गेव द इम्पॉर्टंट एक्सप्लेनेशन अबाउट दॅट डाऊट. फर्स्ट मिस्टर वेस्टन who gave the
important explanation about it, but this is not the very satisfied by the Denham. Then Miss Phillips, who supported the importance of the educational system, and Miss Phillips gave the right answer to the Denham, and in this way, by that answer, Denham, who accepted his doubts cleared by the Phillips, and in this way, the council is finished. Council घेण्यामागचा उद्देशच हा होता की ब्रेथवेटने त्यांच्या स्टुडंटला कशा पद्धतीने काउन्सिल हँडल करण्यासाठी सपोर्ट केला. इवन त्यांनी 6 महिन्यामध्ये जे त्यांना टीच केलेलं होतं त्याचा एक फीडबॅक म्हणून ही काउन्सिल खूप महत्त्वाची होती. अँड ॲट द लास्ट ब्रेथवेट वॉज व्हेरी सॅटिस्फाईड अबाउट द प्रोग्रेस ऑफ हिज स्टुडंट्स. यामध्ये काउन्सिल चालू असताना ब्रेथवेटने ही डीड द लॉट्स ऑफ ऑब्झर्वेशन ऑफ हिज स्टुडंट्स. दे यूज्ड द स्पेशल वर्ड्स फॉर द गर्ल्स मिस अँड मिस्टर टू द स्टुडंट्स. गर्ल्ससाठी त्यांनी मिस हे रिस्पेक्टफुली वापरलेलं होतं आणि मुलांसाठी त्यांनी मिस्टर हे मॅनर्स असलेले वर्ड्स त्यांनी वापरलेले होते. अँड दॅट सॅटिस्फाईड टू द ब्रेथवेट, कारण एज्युकेशनबरोबर मॅनर्स, डिसिप्लिन अँड द रिस्पेक्ट इज मोर इम्पॉर्टंट फॉर द ब्रेथवेट ॲज अ टीचर. इन दिस वे हेअर इज द स्टोरी अबाउट द काउन्सिल अँड इट्स इम्पॉर्टन्स इन टू द कॉलेज ऑर द स्कूल लाईफ. सो स्टुडंट, आय थिंक यू अंडरस्टँड द स्टोरी ऑफ दिस नॉवेल. रीड ऑल द स्लाइड्स केअरफुली, दे आर द पार्ट ऑफ अवर नॉवेल. अँड रीड द समरी, थीम अँड सिनॉप्सिस ऑफ दिस नॉवेल. थँक्यू.